मुंबई येथून चोरीला गेलेली चारचाकी गाडी गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केली आहे. यातील चार जणांनाही अटक करण्यात आली आहे. मुंबई गोरेगाव येथून 2015 साली चोरीला गेलेली एक चारचाकी गाडी गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतली असून या गाडीत असलेल्या चार संशयित इसमांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पवार हे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत रविवारी रात्री गस्त घालत असताना चारचाकी गाडी क्रमांक MH02CB9069 ही संशयितरित्या आढळून आली. यामुळे पवार यांनी या गाडी संदर्भात विचारपूस केली असता या गाडीतील इसमांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यामुळे त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरील गाडी चोरीची असल्याचं उघडकीस आलं आहे. शहरातील गजानन महाराज मंदिर येथील भक्तनिवास सभागृहात आयोजित एक दिवसीय हेल्थ अँबॅसेडर प्रशिक्षण कार्यक्रम डॉक्टर प्रवीण तोगडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. व्यसनाधीनतेचे प्रमाण दिवसागणिक वाढत असल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्याचप्रमाणे जीवनशैलीत आमूलाग्र बदल झाल्याने भेडसावत असलेली रक्तदाब आणि मधुमेहामुळे रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. निरोगी आरोग्यासाठी काउन्सिलिंग, आयुर्वेद आणि ॲलोपॅथीचा अवलंब करून तंबाखू, दारू आणि नार्कोटिक मुक्त देश करण्यासाठी इंडिया हेल्थ लाईनच्या माध्यमातून देशपातळीवर राबविण्यात येत असलेल्या अभियानाअंतर्गत 32वा प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन शहरातील गजानन महाराज मंदिर ट्रस्टच्या सभागृहात एक दिवसीय हेल्थ अँबॅसेडर प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मधुमेह आणि व्यसनाधीनतेपासून नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी इंडिया हेल्थ लाईन अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या उपक्रमाविषयी इंडिया हेल्थ लाईनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रवीण तोगडिया यांनी MCNशी बोलताना अधिक माहिती दिली. रोग का पता नहीं है, इसलिए रोग आगे बढ़ते हैं. पता तब चलता है जब ब्रेन हेमरेज, लकवा, हार्ट अटैक आता है. हमने हेल्थ एम्बेसडर के द्वारा उनके घरों में जाकर मुफ्त में ब्लड प्रेशर, शुगर, हीमोग्लोबिन की जाँच करना शुरू किया है और ये जाँच करने का काम करेगा हेल्थ एम्बेसडर. साथ में हमने आरोग्य युक्त जीवन शैली, हेल्दी हैप्पी लाइफ के 6D कैंपेन प्रारंभ किया है. उनमें डी एडिक्शन में 3 प्रकार के एडिक्शन, तंबाकू, 38% रोग, कैंसर, ब्लड प्रेशर के मरीज, शराब, बहुत बड़ी मात्रा में लीवर फेलियर, नार्कोटिक कैफी द्रव्य, ये तीनों से समाज को मुक्त करने का हमने कैंपेन शुरू किया है. ऐसे ही एक सप्ताह में शराब बंद करने की दवाई भी उपलब्ध करवा रहे हैं. ऐसे ही नारकोटिक बंद करने की हम पूरे समाज को तंबाकू, शराब और नशीले द्रव्यों से मुक्त करके 6D आरोग्य शैली से आरोग्य देने का काम भारत भर में शुरू किया. हेल्दी हैप्पी लाईफ अभियानांतर्गत आयोजित एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात 150 हेल्थ अँबॅसेडर सदस्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. तसंच सदस्यांना मान्यवरांच्या हस्ते ओळखपत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी इंडिया हेल्थ लाईनचे प्रांत अध्यक्ष संजय बारगले, अनंत पांडे, संपर्क प्रमुख हेमंत त्रिवेदी, राजीव जहागीरदार, शैलेश पत्की, डॉक्टर कुलदीप राऊळ, डॉक्टर विक्रम चौबे, सचिन वैद्य यांची प्रमुख उपस्थिती होती.